हे पिऊन टाईट आहे, डायरेक्ट आमच्यापासून शिरले. तुम्ही कुठून येत होते? ते समोरून येत होतो, हॉर्न मारत आले, ते डायरेक्ट शिरले. वरतून तरी आम्ही आमच्या थांबलो, समोर पाणी पाजलं, उठवलं, बसवलं, अँब्युलन्सला पण कॉल किती केला. जण होते ते? हे दोघंच होते. ड्रंक आहेत दोन्ही ड्रंक. ते ड्रंक होते. साईडमधून आले. हा ते नाही नाही तिकडून नाही, direct. not us. They came in wrong side. आम्ही त्या साईडने आलोय. We were coming directly as